अशा लोकांना आपलं स्वतःचं डिपॉझिट वाचवता येत नाही. अरे बाबा काय गप्पा मारता तुम्ही. आणि आपण त्या ठिकाणी त्यांना जास्त महत्त्व देण्याची काही गरज नाही. स्वतः आपलं डिपॉझिट वाचवू शकत नाही, तो काय गप्पा मारता. मी जास्त महत्त्व देत नाही, आपण देखील देण्याची काही गरज नाही. तो काहीतरी मला काल समजलं, काहीतरी मी आपल्याच माध्यमातून बघितलं, तो काहीतरी बरळला. शेवटी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की राजकारणामध्ये काम करत असताना प्रत्येक व्यक्तीची त्या ठिकाणची राजकीय कारकीर्द बघितली जाते आणि त्याच्या माध्यमातून तिथं लोकांचा प्रतिसाद मिळत असतो. परंतु अशा लोकांना आपलं स्वतःचं डिपॉझिट वाचवता येत नाही. अरे बाबा काय गप्पा मारता तुम्ही. आणि आपण त्या ठिकाणी त्यांना जास्त महत्त्व देण्याची काही गरज नाही. मी तर त्यांना बिलकुल महत्त्व देत नाही. परंतु आपणच अजितदादा असे म्हणले, तुमचं का. अरे बाबा कशाला विचारतात. त्या व्यक्तीची राजकीय काय आहे. स्वतः आपलं डिपॉझिट वाचवू शकत नाही, तो काय गप्पा मारता. मी जास्त महत्त्व देत नाही, आपण देखील देण्याची काही गरज नाही.